दक्षिण मध्य मुंबई कांग्रेस उम्मीदवार एकनाथ गायकवाड़ के चुनावी कार्यालय का उद्घाटन पूर्व मुख्यमंत्री और वरिष्ठ कांग्रेसी नेता पृथ्वीराज चौहान के हाथों हुआ। चेंबूर वाशी नाका खड़ी मशीन में पूर्व नगर सेवक राजेंद्र माहुलकर और पूर्व नगर सेविका सीमा माहुलकर के नेतृत्व में शुरू हुए इस कार्यालय के उद्घाटन अवसर पर कांग्रेस और एनसीपी के कई दिग्गज नेता मौजूद थे। सभी ने कांग्रेस की जीत निश्चित बताया। आज जनता विशेषतः बेचारी सहित आज तुम्हाला प्रश्न विचारत आहेत, तुम्ही काय काय मिळवलं हल्ले करून? दोन चार इमारती पाडल्यात, त्या पण पडल्या नाहीत। तुम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चर ऑफ टेररिझम आहे, जे माणसं आतंकवाद करतात, त्यापैकी कुणाला केसरीत्या धक्का लावलाय का? म्हणून तुम्ही आता राष्ट्रप्रेम जास्त दाखवू नका, राष्ट्रप्रेमावर मत घेऊ नका। आज मुंबईच्या जनतेसमोर वाढत्या नागरीकरणाचे गंभीर प्रश्न आहे। आमच्या सरकार असताना मी अनेक महत्वाचे निर्णय घेतले। मगाशी चंद्रकांतजींनी सांगितलं की मी मुख्यमंत्री असताना माझ्या आधीच्या मुख्यमंत्र्यांनी आज मुंबईमध्ये अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं उभे झाली। देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये, नरेंद्र मोदीच्या काळामध्ये कुठलं मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम मुंबईत झालं मला सांगा। तुम्ही फक्त मुंबईच्या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये नो डेव्हलपमेंट झोन बदलले, तुम्ही सगळे विकास, तुम्ही पर्यावरणाचे सगळे संरक्षित झोन बदलले आणि प्रचंड मोठा त्यामध्ये 10,000 कोटीच्या वर भ्रष्टाचार केलेला आहे। मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की आमचं सरकार आल्यावर आम्ही या सगळ्या मुंबईच्या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने जे जे घोटाळे केले, जे जे बदल केले, म्हणजे 10,000 कोटीच्यापेक्षा जास्त मोठा घोटाळा केलाय, त्याची सगळी आम्ही चौकशी करणार आहोत। म्हणून जे या घोटाळ्यामध्ये सामील आहेत त्यांनी या ठिकाणी सावध राहावं, की आता तुम्ही वाचून जाऊ शकणार। प्रचंड मोठा भ्रष्टाचारी सरकार। मी स्वतः विधानसभेमध्ये एमपी मिलचा घोटाळा काढला, सिडकोचा घोटाळा काढला, समृद्धी महामार्गामध्ये ज्या उच्च पदस्थ अधिकारी आणि त्या मंत्र्यांच्या नातेवाईक आणि जमिनी घेतल्यात त्याचा घोटाळा काढला। प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री म्हणतात गलती हो गई, हम कॅन्सल कर रहे प्रोजेक्ट और चौकशी कर रहे। अरे चौकशी कधी संपणार? किती दिवस झाले चौकशीला? एमपी मिल कंपाऊंडची चौकशी पूर्ण झालेली आहे। अहवाल जाहीर करा, मंत्र्यांचा राजीनामा घ्या, त्यांना शिक्षा करा। भ्रष्ट सरकार हे काही करणार नाही। आता तुमचे दिवस भरलेले आहेत। आमचं सरकार आल्यावर त्या जाहीरनाम्यामध्ये राहुलजींनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातले चौकशी सगळे घोटाळे मी करणार आहे। पण सगळ्यात मदर ऑफ ऑल स्कॅम्स, देशातला सर्वात मोठा भ्रष्टाचाराचा घोटाळा म्हणजे राफेल विमान खरेदीचा घोटाळा, जो नरेंद्र मोदींच्या स्वतःच्या सहीनं झालेला आहे। एकेका विमानाची किंमत 528 कोटीहून वाढवून 1670 कोटी केली। 527 ची 1670 एका विमानाच्या मागे 1,000 कोटी रुपये वाढवले, 36 विमानाच्या मागे 36,000 कोटीचा घोटाळा आहे। काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे की राफेल विमान खरेदी घोटाळ्याच्या मी चौकशी करणार, नरेंद्र मोदी या चौकशीमध्ये सापडणारच, त्याची जागा मग आर्थर रेड किंवा तिहार जेल मध्ये असतात। त्यांचे सहकारी अमित शहा हे जेलमध्ये जाऊन आलेले, 3 महिने जेलमध्ये होते। तुम्हाला वाटत एखादा त्याने काहीतरी शेतकऱ्यांचा सत्याग्रह केला, एखाद्या अहमदाबादच्या काही झोपडपट्टीवाल्यांचा सत्याग्रह केला, पॉलिटिकल कारवाई केली म्हणून एखाद्या पोलिसांनी त्याला धरून नेला असेल, 3 महिने तुरुंगात टाकलं असेल? नाही, अमित शहा खुनाच्या खटल्यामध्ये आरोपी आहे। खुनाच्या खटल्यामध्ये त्यांना 3 महिने तुरुंगवास झाला होता, त्यानंतर जेल बेलवर सोडण्यात आलं। पण नुसतं बेलवर सोडलं नाही, गुजरात पासून त्याला तळी पार केलं। तळी पार केल्यानंतर ते सासरवडीला कोल्हापूरला जाऊ लागले। अशी माणसं आहेत। नंतर गुजरात मधली कारकीर्द तुम्ही जर पाहिली अंगावर काटी, त्यांचे दिवस भरलेले। विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही काय काय केलं सांगू शकत नाही। कॅमेरामॅन रोशन गायकवाड के साथ संध्या श्रीवास्तवा, ग्लोबल चक्र मुंबई। सब्सक्राइब करें ग्लोबल चक्र न्यूज चैनल को और लेटेस्ट न्यूज अपडेट्स के लिए बेल आइकॉन जरूर दबाएं।